आंब्याचा सीझन सुरू झाल्यानंतर प्रथम ते आपल्याला कच्चा आंबा म्हणून तो मिळतो, तर त्या कैरीचा उपयोग आपण अनेक पदार्थात करू शकतो. जशी आपण ताकाची कढी करतो ना, त्याला एक पर्याय म्हणून ही कढी, कैरीची कढी. हे आपण मुलांसाठी स्पेशल करतोय म्हणून कच्च्या आमचीच रेसिपी, म्हणजे मुलांना कदाचित वाटेल आपण कच्च्या आम चपाती बरोबर खातो. पटकन होणारी ही रेसिपी, एक चटणीचा प्रकार. हे पन्ह्याचं जे सरबत आहे ते आवळ्याचं सरबत घेतो, कोकम सरबत घेतो, तसंच हे पन्हही म्हणून देता येऊ शकतं.